सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की अधिराजची आई आणि बाबा राजावाडीला देवीकडे साकडं घालायला गेलेले असतात. अधिराजला त्याची सोबतीन लवकरात लवकर मिळावी त्यासाठी अधिराजच्या आई देवीला साकडं घालत असते. त्या दोघांना घेऊन तुझ्या दर्शनाला येऊ असं नवस अधिराजच्या आई देवीला बोलते. त्याचवेळी आशीर्वाद म्हणून ती बाजूला ठेवलेली फुलं आणि दोरा घेते. तो दोरा नंदिनी शिर्के पाटील म्हणजेच माईने जयदीपसाठी आणलेला असतो. अधिराजची आई आणि बाबा घरी जायला निघतात तेव्हा तिथे मंदिराच्या परिसरात असलेल्या लोकांना प्रसाद देत असताना त्यांचं लक्ष माईकडे जातो. तेव्हा अधिराजची आई तिला बोलते, काय ग मावशे अशी देवीकडे पाठ करून का बसलेस, रुसलेस का देवीकडे, हा घे प्रसाद खा. तेव्हा माई बोलते, मला देवीचा प्रसाद नको. मग काय पाहिजे तुला, असं अधिराजची आई बोलते. तेव्हा माई बोलते, ते देवीला चांगलंच माहीत आहे मला काय पाहिजे आणि काय नको. तेवढ्यात अधिराजचे बाबा मंदिरात मोबाईल विसरल्यामुळे ते मोबाईल आणायला जातात. माई विचारते, किती लेख आहेत तुला? तेव्हा ती बोलते, दोन आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. अधिराज नाव आहे माझ्या लेखाचा, प्रेमाने त्याला मी राजा बोलते कारण तो राजबिंडासारखा दिसतो. तेव्हा माई बोलते, माझा लेख पण राजबिंडा आहे. तेवढ्यात अधिराजचे बाबा व्हिडिओ कॉलवर बोलत येतात. अधिराजचा व्हिडिओ कॉल सुरू असताना त्याची आई बोलते, राजा इथे एक मावशी भेटले, ती बोलते तिचा लेख राजबिंडासारखा दिसतो, तिला माझा राजबिंडा लेख दाखवते, हे घे बोल तिच्याशी. असं बोलून ती माईकडे मोबाईल देते. तेवढ्यात मोबाईल बंद होतो. अचानक मोबाईल बंद झाल्यामुळे अधिराजला भीती वाटते. मोबाईल दुसऱ्याच्या हातात गेल्यावरती अचानक आईपासून दूर गेल्याचा भास त्याला होऊ लागतं. तर दुसरीकडे नित्या आमगावला जायला रेडी झालेली असते त्यामुळे तिची आई तिच्यावरती खूप खुश असते. रोजच्या भांडणातून सुटका मिळवण्यासाठी नित्या आमगावला जायला तयार झालेली असते. नित्या आमगावला जाणार म्हणून तिची आई तिची व्यवस्था गावची सरपंच वसुंधराबाई हिला करायला सांगते. गावात अधिकारी ब्रदर्सची मालकी नेणार तर तिचा पाहुणचार चांगलाच झाला पाहिजे असं सरपंच बाई अधिराजला सांगत असते आणि अधिराजला समधी व्यवस्था करायला सांगतात. मात्र अधिराज या प्रोजेक्टच्या विरोधात असल्यामुळे ती मालकीन गावातून कशी पळून जाईल याची व्यवस्था करत असतो. ती गावात पोहोचणारच नाही त्यासाठी अधिराज आणि त्याचे गावकरी मित्र गावचा बोर्ड बदलतात आणि त्या मालकीनला म्हणजेच नित्याला दुसऱ्या गावी पाठवतात. पण देवी मोठा चमत्कार घडून आणते. नित्या आमगावला न पोचता राजावाडीमध्ये पोचते आणि तिथे माईला गौरी आल्याची चाहूल लागते. आता माई आणि गौरी म्हणजेच नित्याची भेट होणार का? काय घडणार मालिकेच्या पुढच्या भागात? मालिकेचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.